Now we are going to consider chapter number 3, circle. First part will be completed. Now in the second part we are going to consider touching circle. Before going to touching circle, we in previous standards we know about what is meant by circle, what is meant by radius of the circle, what is meant by diameter of the circle, what is the relationship between the radius and diameter. Also in this chapter earlier we study about what is meant by tangent, what is meant by secant. या सर्व गोष्टी या ठिकाणी आपण पाहिलेल्या आहेत. आता टचिंग सर्कल कडे ज्यावेळेस जातोय आपण किंवा टचिंग सर्कलचा ज्यावेळेस विचार करतोय त्यावेळेला सर्कल टच होण्याची जी प्रक्रिया आहे ही दोन वेगवेगळ्या पद्धतीने झालेली आपल्याला आढळून येते. एक जे आहे टचिंग ते या ठिकाणी एक्सटर्नल म्हणजे दोन सर्कल वेगवेगळ्या रेडियसशी एकमेकांना बाहेरून टच करतात आणि दुसरी जी पद्धत आहे ती आतून टच करतात. म्हणजे आता समजा या ठिकाणी ए सेंटर असलेलं एक सर्कल आहे की ज्याची रेडियस R1 आहे, सी सेंटर असणार एक सर्कल आहे की ज्याची रेडियस R2 आहे. हे दोन्ही सर्कल्स एकमेकांना एल या टँजेंटनी या ठिकाणी जोडलेले आहेत. किंवा असंही आपल्याला म्हणता येईल की ज्यावेळेला ही दोन सर्कल्स एकमेकांना टच करतात त्यावेळेला त्यांचे छेदनबिंदू जो असतो त्या छेदनबिंदूमध्ये एक रेषा असते. इयत्ता 9वी मध्ये आपण या ठिकाणी शिकलेलो आहे आणि तो जो पॉइंट आहे तो बी पॉइंट आहे. इट इज द वन पॉइंट. सो बी पॉइंट मध्ये हे दोन्ही सर्कल एकमेकांना या ठिकाणी टच झालेली आढळून येतात. वेन सर्कल टचेस ईच अदर एक्सटर्नली, एक्सटर्नल बाहेरून एकमेकांना टच होत आहेत, देन पॉइंट ए बी अँड सी आर कोलिनियर. आता इथं मी डायरेक्ट कोलिनियर आहे असं म्हणतोय, प्रत्यक्षात आपल्याला याचा थेरम या ठिकाणी या एक्सटर्नल आणि इंटरनल टचिंग झाल्यानंतर या ठिकाणी पाहायचं आहे. म्हणून सुरुवातीला मी तुम्हाला सांगतोय की या ठिकाणी ए बी सी हे पॉइंट हे या ठिकाणी कोलिनियर आहेत. आपण इयत्ता 9वी मध्ये व्हॉट इज मीन बाय कोलिनियर पॉइंट्सचा विचार केलेला आहे. आणि ज्यावेळेला ए बी सी कोलिनियर असतात त्यावेळेला बी बिंदू हा ए आणि सी च्या दरम्यान असतो. हे आपण पाहिलेले आहे बिटवीन नेस्ट मध्ये. या दोन्ही गोष्टींचा जर विचार केला तर ज्यावेळेला ए बी आणि सी हे कोलिनियर आहेत त्यावेळेला ए बी प्लस बी सी इक्वल टू ए सी. आता इथे थोडासा विचार करू की ए बी म्हणजे काय आहे, रेडियस ऑफ द फर्स्ट सर्कल. बी सी म्हणजे काय आहे, रेडियस ऑफ द सेकंड सर्कल. म्हणजे टोटल ए टू सी म्हणजेच आपल्याला दोन केंद्रामधलं अंतर, डिस्टन्स बिटवीन द टू सेंटर्स विच आर टचिंग एक्सटर्नली ज्यावेळेला कॅल्क्युलेट करायचंय त्यावेळेला त्याची किंमत येते ए बी आणि बी सी. पण ए बी आणि बी सी प्रत्यक्षात काय आहेत, R1 प्लस R2. सो बट ए बी इज इक्वल टू R1 इन द फिगर फ्रॉम फिगर अँड बी सी इज इक्वल टू R2 अगेन फ्रॉम फिगर. सो डिस्टन्स बिटवीन पॉइंट ए अँड सी इज इक्वल टू R1 प्लस R2. या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला या ठिकाणी सांगता येतं की ज्या वेळेला दोन सर्कल या ठिकाणी एकमेकांना एक्सटर्नल टच करतात त्यावेळेला त्या दोन सर्कलच्या सेंटर मधलं जे अंतर आहे हे सेंटर मधलं अंतर दुसरं तिसरं काही नसून त्या दोन सर्कलची जी रेडियस आहे त्या रेडियसची बेरीज, सम ऑफ द टू रेडियस असं आपल्याला म्हणता येतं. सो डिस्टन्स बिटवीन टू सेंटर्स when these two circles are touching externally is nothing but sum of radius of first circle plus sum of radius of second circle. So that is finally AC is equal to R1 plus R2. Here what is touching circle, what is the definition of touching circle? If two circle in the same plane intersect with a line in a plane is the only one point, then one can say that to be these two circles are touching circle of each other and line between them is called as a common tangent. The point common to the circle and the line is called as common point of contact. या गोष्टीचा विचार जर केला तर डेफिनेशन आपल्याला फारशी महत्वाची नाही आहे, कन्सेप्ट महत्वाची. ही दोन सर्कल या बी या कॉमन पॉइंट मध्ये एकमेकांना या ठिकाणी छेदतात आणि या बी या कॉमन पॉइंट मधून काढलेली रेषा ही या ठिकाणी टँजेंट म्हणून ओळखली जाते आणि या बी पॉइंटला कॉमन पॉइंट किंवा टँजेंट पॉइंट असं म्हटलं जातं. दिस इज होल अबाउट circles with touches externally. Now we are going to consider about the touching but internal. Now when circles touch each other internally, एका सर्कल मध्ये दुसरं सर्कल आहे आणि ते दोन्ही इंटरनली टच होत आहेत असं आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. देन पॉइंट क्यू बी अँड ए किंवा ए बी अँड क्यू आर कोलिनियर. हे तिन्ही पॉइंट हे कोलिनियर पॉइंट आहेत. परत बिटवीन नेसचे डेफिनेशन नुसार ए क्यू दॅट इज द टोटल डिस्टन्स, दॅट इज द
टोटल डिस्टन्स विच इज इक्वल टू ए बी प्लस बी क्यू. पण आपल्याला टोटल डिस्टन्स काढायचं नाही, आपल्याला डिस्टन्स बिटवीन टू सेंटर्स ऑफ द सर्कल दॅट इज बी क्यू और क्यू बी काढायचे. त्यामुळे बी क्यू इज इक्वल टू टोटल डिस्टन्स ए क्यू मायनस ए बी, अँड व्हेन वी subtract this we can get AQ is equal to R1, AQ is equal to R1 and AB is equal to R2. So distance between two centers when the circle touches each other internally is nothing but BQ which is equal to R1 minus R2. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की R1 ची किंमत रेडियस ऑफ first circle is greater than radius of the second circle, so R1 is greater than R2. या दोन गोष्टी या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ज्यावेळेला सर्कल इंटरनली एक्सटर्नली टच करतं त्यावेळेला त्यांच्या सेंटर मधलं अंतर म्हणजे दुसरं तिसरं काही नसून रेडियसची बेरीज असते, आणि ज्या वेळेला सर्कल या ठिकाणी एकमेकांना इंटरनली टच करत असतात त्यावेळेला त्यांच्या सर्कल मधल्या दोन सेंटर मधला अंतर म्हणजे मोठ्या रेडियस मधून लहान रेडियस वजा केल्यानंतर जे उत्तर मिळतं त्या उत्तराला या ठिकाणी आपल्याला काय सांगता येतं की डिस्टन्स म्हणता येतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की R1 मस्ट बी ग्रेटर दॅन R2, अदरवाइज या ठिकाणी उत्तर निगेटिव्ह होण्याची शक्यता आहे, आणि आपल्याला माहिती की रेडियस कधी निगेटिव्ह आपल्याला चालत नाही. आता समजा आपण जर असा विचार केला की ही दोन सर्कल या ठिकाणी पहिला एक्सटर्नली टच झालेली आहेत, ही दोन सर्कल या ठिकाणी इंटरनली टच झालेली आहेत. समजा जर कॉन्सेंट्रिक सर्कल असेल म्हणजे या पद्धतीने सेंटर एकच रेडियस वेगवेगळे असेल, सेंटर एकच रेडियस वेगवेगळे असेल कॉन्सेंट्रिक सर्कल जर असेल तर त्यावेळेला कॉन्सेंट्रिक सर्कलच्या बाबतीमध्ये डिस्टन्स बिटवीन टू सेंटर इज ऑलवेज 0 असतं, हे लक्षात ठेवायला विसरायचं नाही. कॉन्सेंट्रिक सर्कल सेंटर एकच रेडियस भिन्न त्यावेळेला त्यांच्या सेंटर मधलं अंतर हे या ठिकाणी 0 असतं. Now we are going to consider theorem of touching circle. In the theorem we are given if two circles touch each other their point of contact lies on the line joining the center. म्हणजेच आपल्याला थोडक्यात काय घ्यायचंय की दोन सर्कलचे सेंटर आणि पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट हे कोलिनियर असतात असं त्यांना या ठिकाणी सांगायचंय, and that is we have to prove in this theorem. What we are given that two circles having center A and B are given. C is the common point of contact. C is the common point here also. Point of contact between two circles and line L is the tangent drawn through the point C. अशा पद्धतीची रचना आपल्याला गिवन मध्ये दिलेली आहे. टू प्रूव्ह आता मी सांगितलं पॉइंट A B C आर कोलिनियर, और तुम्ही असे म्हणू शकता पॉइंट A B C लाईज ऑन वन लाईन. या पद्धतीने कोणतेही तुम्ही प्रूफ लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आकृतीची परत एकदा मी तुम्हाला समजावून सांगतोय, कल्पना देतोय. ए आणि बी दोन सेंटर्स आहेत, सी दोन सर्कलला जोडणारा कॉमन पॉइंट आहे, आणि एल ही यातून जाणारी रेषा आहे. ही दोन्ही सर्कल एकमेकांना एक्सटर्नली टच होत आहेत. इथं ही दोन्ही सर्कल एकमेकांना इंटरनल टच होत आहेत, तोच सगळा भाग आहे. ए बी सेंटर ऑफ द सर्कल्स आहेत, सी कॉमन पॉइंट आहे, एल इज द लाईन गोइंग थ्रू दिस पॉइंट सी. नाउ लेट लाईन एल इथली घ्या किंवा इथली घ्या, कोणती घ्या, आपण सध्या पहिल्याचा विचार करूया. लाईन एल इज द कॉमन टँजंट पासिंग थ्रू द पॉइंट सी. दिसतंय तुम्हाला एल मधून सी बिंदू मधून जाणारी एल रेषा. नंतर काय म्हणाले, लाईन एल इज परपेंडिक्युलर ऑन सेगमेंट AC. लाईन एल इज परपेंडिक्युलर ऑन सेगमेंट AC. परपेंडिक्युलर आहे. Line L is also perpendicular on segment BC. Segment BC परपेंडिक्युलर दाखवलेलं आहे. याचाच अर्थ असा होतो की सेगमेंट AC उलटा विचार करूया. सेगमेंट AC इज परपेंडिक्युलर ऑन लाईन, सेगमेंट AC इज परपेंडिक्युलर ऑन लाईन L, आणि त्याच पद्धतीने सेगमेंट BC इज परपेंडिक्युलर ऑन लाईन L. याचाच अर्थ काय झाला, बट थ्रू द पॉइंट C, आता फक्त C च्या पेक्षा ओनली वन लाइन इज परपेंडिक्युलर. आपण 9वी मध्ये शिकलेलं आहे, ओनली वन लाइन इज परपेंडिक्युलर टू द लाइन L.
या दोन बिंदूमधून फक्त एकच रेषा याला परपेंडिक्युलर असू शकते, दुसरी असू शकत नाही, एल मधून जाणारी. अँड दॅट इज वाय पॉइंट ए, पॉइंट बी अँड पॉइंट सी आर कोलिनियर पॉइंट. आणि अशा पद्धतीने ए बी सी आर कोलिनियर पॉइंट इथेही म्हणता येईल, म्हणजे ज्या वेळेला दोन सर्कल एक्सटर्नल टच होतात, इथेही म्हणता येईल ज्या वेळेला दोन सर्कल इंटरनल टच होतात. परीक्षेच्या दृष्टीने अतिशय सोपं असणारं थेरम हा महत्वाचा मला वाटतो. इथे जर पाहिलं तर दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या, या उलट्या लिहिल्या की ही लाईन तयार होते, आणि ही लाईन तर तुम्हाला या ठिकाणी गिवन मध्ये आणि थेरम मध्ये आहेच, त्यामुळे पाठ आणि करण्याची गरज काही नाही. लक्षात ठेवा म्हणजे हे थेरम या ठिकाणी पूर्ण होऊन जाईल. Practice at 3.2. Example number 1. Two circles having radii 3.5 cm and 4.8 cm touch each other internally. कोणता प्रकार आहे टचिंगचा ते पाहणं महत्वाचं आहे. इंटरनली फाइंड द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स. आपल्याला या ठिकाणी दोन सर्कल मधला सेंटर जे आहेत सर्कलचे त्यामधलं अंतर या ठिकाणी मिळवायचं आहे. गिवन काय काय दिले हो आपल्याला. गिवन R1 is equal to 3.5 centimeter, that is radius of the first circle. R2 which is equal to 4.8 centimeter. Here circles are touching internally. आणि त्याच्यामुळे आपल्याला R2 is greater than R1 घ्यावं लागणार आहे. आता हे घेतल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डिस्टन्स बिटवीन their centers is nothing but radius of bigger circle minus radius of smaller circle, which is equal to R2, that is a 4.8 minus R1, that is a 3.5, which is equal to 1.3 centimeter. That is the distance between two center of the circle. या पद्धतीने या ठिकाणी घेता येतं. रिझन या ठिकाणी आपल्याला जर द्यायचं झालं तर रिझन आपल्याला या ठिकाणी द्यायचं when circle touches internally their centers and point of contact are collinear. या पद्धतीने याचं असणारं रिझन आपल्याला देता येतं. परीक्षेला 1 मार्काला किंवा 2 मार्काला हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. फक्त इंटरनल आहे का एक्सटर्नल आहे एवढं पाहणं या ठिकाणी महत्वाचं आहे. Example number 2. Two circles having radii 5.5 cm and 4.2 cm touch each other externally, बाहेरून. Find the distance between their centers. Given R1, that is the radius of first circle, is 5.5 cm. R2, radius of second circle, 4.2 cm. Circles touches each other externally. So distance between their center is equal to R1 plus R2, which is equal to R1 5.5 plus R2 4.2, which is equal to 5 आणि 2 7 आणि 5 आणि 4 9, 9.7 centimeter. So distance between centers or them is 9.7 centimeter. Reason: when circles touches externally to each other, their
their centers and point of contact are collinear मगाचीच कॉपी केलेली आहे. फक्त मगाशा गणितामध्ये सर्कलचं टचिंग इंटरनली होतं, आता एक्सटर्नल आहे. दोन्ही गणित परीक्षेच्या दृष्टीने महत्वाची आहे. विद्यार्थी मित्रांनो, तिसरं गणित. आता इथं ऍक्च्युअली जॉमेट्रिकल इन्स्ट्रुमेंटची गरज आहे आणि माझ्याकडे ती सध्या उपलब्ध नाही आहे. मी फक्त स्टेप्स तुम्हाला सांगतोय आणि त्या स्टेप्स नुसार या ठिकाणी तुम्ही जॉमेट्रिकल इन्स्ट्रुमेंटचा वापर करून या ठिकाणी हा प्रश्न सोडवायचा आहे. मी फक्त स्टेप्स सांगतोय, त्या स्टेप्स मात्र काळजीपूर्वक या ठिकाणी लक्ष द्या आणि वहीमध्ये घेऊन घ्या. गणित काय आहे? इफ रेडिया ऑफ टू सर्कल्स आर गिवन 4 सेंटीमीटर अँड 2.8 सेंटीमीटर, ड्रॉ द फिगर ऑफ दिस टचिंग इच अदर व्हेन एक्सटर्नल व्हेन इंटरनल. दोन वेगवेगळ्या आकृत्या डायग्राम आपल्याला या ठिकाणी काढायला सांगितलेल्या आहेत. आता आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला दोन सर्कल एकमेकांना एक्सटर्नल टच होतात त्यावेळेला त्यांच्या केंद्रामधलं, वर्तुळाच्या केंद्रामधलं अंतर हे रेडियसच्या बेरजे इतकं असतं. म्हणजे ज्या वेळेला या ठिकाणी मी लिहितोय एक्सटर्नल टचिंग असतं त्यावेळेला R1 plus R2 which is equal to R1 4 plus 2.8 that is R2 6.8 सेंटीमीटर. विद्यार्थी मित्रांनो, आता काय करायचं आपल्याला 6.8 सेंटीमीटरचा या ठिकाणी रेषाखंड काढायचा आहे. म्हणजे स्टेप्स कशी असणार आहे आपली, मी स्टेप्स लिहून देतो आणि त्या बरोबर तुम्ही या ठिकाणी तुमच्याकडे असणारं जॉमेट्रिकल इन्स्ट्रुमेंट घेऊन या ठिकाणी याची आकृती काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. ड्रॉ अ सेगमेंट ऑफ, त्याला काही नाव द्या तुम्ही, मी नाव इथे कुठले देत नाही. ड्रॉ अ सेगमेंट ऑफ लेंथ 6.8 सेंटीमीटर, 6.8 सेंटीमीटर लांबीचा एक रेषाखंड तुम्ही काढून घ्या. सेकंड, त्याला नाव जर दिलं तर एक नाव ए असेल, दुसरं नाव बी आहे असं गृहीत जर धरलं तर या ठिकाणी मी 6.8 सेंटीमीटर which is AB मी म्हणतोच त्याला which is AB. आता का मी इथं नाव दिलेलं आहे, कारण मला ते घेणं गरजेचं आहे. नाव पुढच्या याच्यामध्ये हा तुम्ही काढला. नेक्स्ट काय करायचंय, नाव टेक A as a center and with radius पहिल्याची किती आहे 4 सेंटीमीटर, with radius 4 सेंटीमीटर ड्रॉ अ सर्कल. म्हणजे समजा मी कच्ची आकृती काढून दाखवते, तुम्ही ए बी या ठिकाणी हा 6.8 सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड काढून घेतला. ए सेंटर घ्यायचंय, सेंटर घेतल्यानंतर 4 सेंटीमीटर कंपास मध्ये अंतर घ्यायचंय आणि ते अंतर घेऊन या ठिकाणी एक सर्कल या ठिकाणी काढायचंय. त्यामुळे एक सर्कल या ठिकाणी तुमचं तयार झालेलं असेल. नाव थर्ड स्टेप काय करायची, नाव टेक बी ऍज अ सेंटर. आता काय करायचं, बी सेंटर घ्यायचंय ऍज अ सेंटर अँड विथ रेडियस. आता रेडियस किती दिली आपल्याला दुसऱ्या सर्कलची 2.8 सेंटीमीटर. ड्रॉ अ सर्कल. आणि आपल्या लक्षात येईल हे दुसरं सर्कल काढल्यानंतर ते बरोबर पहिल्या सर्कलला छेदणारं किंवा टच करणारं असेल आणि अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला ही कोणती आकृती झाली, एक्सटर्नल टचिंगची. अशाच पद्धतीने इंटरनल टचिंगची सुद्धा आकृती आपल्याला या ठिकाणी काढता येते. त्याचा विचार करूया. इंटरनल टचिंग. आता थोडं इंटरनल टचिंग मध्ये काय आहे त्याचा विचार करूया. मोठ्या रेडियस मधून लहान रेडियस आपण वजा करतो आणि ते जे अंतर येतं ते 2 सेंटर मधलं अंतर या ठिकाणी येतं. त्यामुळे एक्सटर्नल टचिंगच्या वेळेला R1 मायनस R2 विच इज इक्वल टू, इथं काय मी R1 घेतलेलं आहे, R1 इज ग्रेटर दॅन R2 म्हणून 4 मायनस 2.8 विच इज इक्वल टू 1.2. ड्रॉ पहिली स्टेप, ड्रॉ
a segment of length 4 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर लांबीचा, कारण 4 सेंटीमीटर काय तर मोठ्या सर्कलची त्रिज्या आपल्याला दिलेली आहे, त्यामुळं 4 सेंटीमीटर लांबीचा या ठिकाणी एक रेषाखंड काढा की ज्याला आपण नाव देणार आहोत MN. काय लिहिलेले, ड्रॉ अ सेगमेंट ऑफ लेंथ 4 सेंटीमीटर विच इज MN. MN हा 4 सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड काढला. मगाशी काढला होता तसंच, मगाशी फक्त बेरीज करून काढला होता, इथं फक्त पहिल्या सेंटरच्या रेडियसचा विचार करून आपण काढलेले आहे. नेक्स्ट, टेक अ पॉइंट B on MN such that BN is equal to 2.8 सेंटीमीटर. आता काय करायचंय, ती जी लांबीचा रेषाखंड काढलेला आहे हा समजा 4 सेंटीमीटरचा आपण काय काढलेला आहे MN, कच्ची दाखवतो आकृती रफ फिगर, त्याच्यावर बी पॉइंट घ्यायचा. तो बी पॉइंट कसा घ्यायचा की BN अंतर हे किती आलं पाहिजे, 2.8 सेंटीमीटर इतकं अंतर आलं पाहिजे. आणि या दोन्ही बिंदूतनं या ठिकाणी BN ड्रॉ सर्कल, थर्ड ड्रॉ अ सर्कल with सेंटर B हा सेंटर घेऊन या ठिकाणी सर्कल काढायचं. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी 4 सेंटीमीटर पण सर्कल ऑलरेडी आपण काढलेलं आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी इंटरनली आणि एक्सटर्नली ही डायग्राम कशी काढता येईल त्याचा विचार आपण केलेला आहे. आपल्याकडे इन्स्ट्रुमेंटचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला ते दाखवता आलं नाही, परंतु या स्टेप्स जर फॉलो केल्या तुम्ही निश्चितपणे आकृतीमध्ये तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही.